I welcome you all. My name is Raj Burge. I'm co-founder director of Raj Computer Education. बेसिकली आपल्याला आत्ता जो काही मॉड्यूल करायचं आहे ते हे शेवटचं मॉड्यूल आहे आपलं, ज्याला मोस्टली आपण इंटरनेट अशा नावाने ओळखतो. याच्यामध्ये ना तुम्हाला ज्या 2-3 गोष्टी नीट माहीत पाहिजे ना, त्यामध्ये पहिलं पाहिजे तुम्हाला इंटरनेट कसं ऑपरेट होतं, दुसरं कॅलेंडर कसं ऑपरेट होतं आणि ईमेल कसं तुम्ही पाठवता. जीमेल मध्ये ईमेल कसं पाठवताय तुम्हाला माहित पाहिजे. तर हे नॉर्मली कसं चालणार, कसं होणार आहे ते बघायचा प्रयत्न करू आपण. तर नॉर्मली आता मी जे कंपनीमध्ये आपण जे यूज करतो ना मेल सर्व्हिस, तर इथं बघा एक छोटंसं एक आयकन दिसतं. याला क्लिक केलं की हे मेल सुरू होतं. तर हे हे कंपनी ह्या टाईपचं एक मेल सर्व्हिस यूज करते. याला शक्यतो आउटलुक असं म्हणतात. ज्याच्यामध्ये नॉर्मली ना इथं आल्यानंतर इथं अकाउंटमध्ये तुमच्या मेल असतात किंवा इनबॉक्समध्ये मेल असतात. तर तुमच्याकडे समजा हे सर्व्हिस नसेल तर काही कंपन्यांमध्ये थोडंसं जुन्या व्हर्जनमध्ये इथं आल्यानंतर विंडोजमध्ये आउटलुक तुम्ही जर क्लिक केलं तर मायक्रोसॉफ्ट आउटलुक नावाचं एक सॉफ्टवेअर असतं ज्याच्यामध्ये हे मेल सर्व्हिसेस इथं सेट असतात. बरोबर आहे. हे खूप इम्पॉर्टंट आहे. हे तुमचं मेन विषय आज शिकायचा. याच्यामधल्या 3 ते 4 गोष्टी तुम्हाला यायला लागतात. पहिली गोष्ट जी तुम्हाला यायला लागते ती म्हणजे मेलमध्ये इन्फॉर्मेशन, मेलमध्ये तुम्हाला मेल टाकता यायला लागतं. मग मेल कसं टाकणार? तर मेल टाकायच्या पहिले आपल्याकडे काही ज्यांना मेल पाठवायचे त्यांचं ऍड्रेस बुक मध्ये नाव असलं पाहिजे, तर आपण कॉन्टॅक्ट मानतो. नंतर त्याच्यामध्ये जी दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं कॅलेंडर असलं पाहिजे. तुम्हाला दिवसभरात ज्या काही, आता बघा मला मी चालू केल्या मला सांगतो पार्टी, बरोबर ना? म्हणजे काय, तुमच्याकडे काय काय काम आहेत ती माहित लागतात. जर तुम्ही कुठल्याही कंपनीत काम करत असाल तर तुमचं आणि तुमच्या बॉसचं कॅलेंडर तुम्हाला माहित पाहिजे. कॅलेंडर म्हणजे काय, तुमच्याकडे सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तुम्ही ऑफिसमध्ये काय करणार आहात, बरोबर आहे? कोणत्या दिवशी कोणतं काम आहे हे सगळं माहित पाहिजे. आणि हे कॅलेंडर एका दिवसाचं बघता येतं, एका वीकचं बघता येतं, नंतर इथं वीक संडे इन्क्लुडिंग सॅटर्डे संडे वीक बघता येतं, मंथली बघता येतं, बरोबर आहे? आणि तुम्हाला पाहिजे तसं तुमचं शेड्यूल पण तुम्ही बघू शकता. तिसरी महत्वाची जी गोष्ट याच्यामध्ये आहे ती म्हणजे टास्क लिस्ट. मी इथं क्लिक केलं तर टास्क लिस्ट मध्ये माझी कोणती कोणती कामं आहे, कोणते कोणते टास्क आहेत ते मला इथं दिसतात. बरं, मी परत एकदा तुम्हाला स्टार्टिंग पासून दाखवतो. पहिल्यांदा काय करूया, आपण एक पत्ता लिहूया, बरोबर आहे? तर कसं लिहिणार बघा. फाईन, क्लिअर. कसं करणार? तर मी काय केलं, इथं क्लिक केलं, आउटलुक मध्ये आलो. आउटलुक मध्ये काय सांगितलं, मायक्रोसॉफ्ट आउटलुक 2010 मध्ये आलो. मला इथं एक ऍड्रेस बुक मध्ये इन्फॉर्मेशन टाकायचं. इथं बघा कॉन्टॅक्ट म्हणून दिसतंय, इथं कॉन्टॅक्ट म्हणून येतं, बरोबर आहे? किंवा इथं न्यू आयटम मध्ये पण ती गोष्ट येऊ शकते, न्यू आयटम मध्ये पण कॉन्टॅक्ट येतं. कुठलं तरी एक चूज करा, कॉन्टॅक्ट मध्ये गेला एक विंडो ओपन होईल. विंडो मध्ये सांगतो मला फुल नेम काय आहे. मी तर फुल नेमला क्लिक करतो आणि मी सांगितलं इकडे माझं फुल नेम आहे राज बर्गे. माझं माझ्या कंपनीचं नाव काय आहे? माझ्या कंपनीचं आहे राज कम्प्युटर्स टर्स एज्युकेशन. माझं जॉब टायटल काय, माझं नाव आहे टीचर. बर, माझा इथं ईमेल आयडी काय, तर मी टाकतो. तो मी सांगितलं राज बर्गे @hotmail.com असं माझा ईमेल आयडी. मग दिसलं काय पाहिजे नाव, तर हेच नाव दिसलं पाहिजे तिथे. माझ्या कंपनीची वेबसाईट काय आहे, तर माझ्या कंपनीची वेबसाईट मी टाकतो. मी सांगतो www.rajcomputers raj rajcomputers.co.in असं नाव टाकतो मी. मला फोन नंबर टाकायचा, तर माझा बिझनेस, होम आणि मोबाईल नंबर असू शकतो. तर मोबाईल नंबरला मी इथं क्लिक करतो, तर टाकतो 9822082320. ठीक आहे, हे माझा मोबाईल नंबर टाकून झाला इकडे. तुम्हाला वाटतं तर तुम्ही तो डायल वगैरे करू शकता, इथं काही नाही करत सध्या मी. ठीक आहे. बर, मला फोटो टाकायचा, तर हा इथं फोटो जो येतो ना, इथं क्लिक केल्यानंतर, मी इथं क्लिक केल्यानंतर माझा फोटो येतो बघा, माझा फोटो आहे. मी क्लिक केला, हा फोटो टाकला. म्हणजे माझं हे जे कार्ड क्रिएट झालं, मी याला सांगितलं सेव्ह आणि क्लोज, हे सेव्ह आणि क्लोज झालं. आणि मी आता ऍड्रेस बुक मध्ये गेलो, कॉन्टॅक्ट लिस्ट मध्ये गेलो, इथं इथं बघा पहिलं कार्ड हे कोणीतरी बनवलं, हे दुसरं मी बनवलेलं आहे. याच्यामध्ये काय चेंज करायचं तुम्ही घेऊ शकता. आता याचा फायदा काय, समजा मला राजबर्गेला मेल पाठवायचं, कसं पाठवणार? तर मी ईमेल मध्ये जातो आणि सांगतो मला एक मेल पाठवायचं. मी सांगतो की न्यू मेल, इकडे बघा वरती आल्यानंतर इथं न्यू मेल मध्ये आलो, क्लिक केलं. मी सांगितलं टू, कोणाला पाठवायचंय, मी नुसतं राज असं लिहिलं ना की मला आपल्या मनाने ईमेल आयडी येतो माझा. सब्जेक्ट, विषय काय पाठवायचा आहे, मी सांगितलं ठीक आहे, फॉर एक्झाम रिमाइंडर. मग सांगितलं
टू राज सर. खाली मी सांगितलं पवना नगर चिंचवड. इथे काय सांगायचं? ठीक आहे, वी आर हॅव्हिंग एक्झाम ऑन 2nd January 2020 ऑन मंडे. ठीक आहे, थँक्स राज सर. असं काही स्पेलिंग वगैरे चुकलं तर तुम्ही तिकडे जाऊन राईट क्लिक करून ते असं चेंज करू शकता. हे याला जरी लाल लाईन दिसली तरी हे नाव आहे, टेन्शन घेऊ नका. इथं मी हे टाकून दिलेलं आहे. मला असं वाटलं की ह्याच्यावर मला एक्झामचा पेपर पाठ द्यायचा आहे, तर मी सांगू शकतो इथं अटॅचमेंट मध्ये मी काही पण जोडू शकतो. मी इथं क्लिक केलं, मला अटॅचमेंट येते. अटॅचमेंट मध्ये समजा मी असं कन्सिडर केलं की माझा हा एक पेपर आहे, या पेपरचं नाव आहे राज.एक्सेल. हा पेपर आहे, याला क्लिक केलं, इन्सर्ट म्हणलं की तिथे बघा फाईल अटॅच झालेली आहे. बर, हे मेल कसं जायला पाहिजे? तर मी सांगितलं हे मेल पटकन जायला पाहिजे, म्हणून मी सांगितलं इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. मी त्याला मार्क केलं. बर, याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे काय? मी हे सगळं मेल वगैरे मार्क केलं, तर मला इथे याचं मध्ये सिग्नेचर अटॅच करता येते. इथं बघा सिग्नेचर अटॅच केली की मला खाली त्या कंपनीचं नाव, लोगो, ही गोष्ट येते. पण हे कसं काय आलं हे तुम्हाला समजून घ्यायला लागतं. मी हे बनवलंय सिग्नेचर मध्ये जाऊन, मी इथं क्लिक केलं, सिग्नेचर मध्ये आलो. मी अजून एक बनवायचं, मी सांगतो की न्यू सिग्नेचर बनवा. तो त्याचं नाव काय देऊ? मी सांगितलं राज कम्प्युटर्स, असं याचं सिग्नेचरचं नाव असलं पाहिजे. मी म्हणलो ओके. तो त्याच्यामध्ये काय असलं पाहिजे? तर मी सांगितलं इथं राज कम्प्युटर्स एज्युकेशन असं नाव असलं पाहिजे. मी सांगितलं पवना नगर चिंचवड गाव, बरं, खाली आलो, पुणे 411033. माझं खाली फोन नंबर सांगितलं राज बर्गे. मी सांगितलं CEO 9822082320. मला काही गोष्टी हायलाइट करायच्यात. मी सांगतो इथं आल्यानंतर माझं हे कलर थोडस असं ब्ल्यू दिसलं पाहिजे, माझं फॉन्ट जरा मोठं दिसलं पाहिजे, कंपनीचं नाव आहे ना, ते बोल्ड दिसलं पाहिजे, माझं नाव बोल्ड दिसलं पाहिजे, त्याचा कलर भगवा कलरचा पाहिजे, माझं नाव थोडं मोठं दिसलं तरी चालेल. मला असं वाटलं माझ्या कंपनीचं नाव वेगळ्या फॉन्ट मध्ये पाहिजे, तर वेगळ्या फॉन्ट मध्ये टाकू शकतो आपण. आता मला इथं इमेज पाहिजे, मग मी काय करतो, इकडे येतो, इथं क्लिक करतो इमेजला. माझा जो लोगो असेल, समजा माझा लोगो माझ्या इन्स्टिट्यूटचा असा आहे, राज कम्प्युटर एज्युकेशनचा, तर मी तो लोगो तिथे टाकून देतो. आता मी ओके केलं की मला जर असं वाटलं की हे सिग्नेचर नकोय, तर मी माझं नवीन सिग्नेचर घेऊ शकतो. मी परत सिग्नेचर मध्ये जातो, मला दोन दोन दिसतात, एक जुनी एक नवीन. तुम्हाला नवीनच दिसेल फक्त. राज कम्प्युटर म्हणलं की बघा तिथं आपल्या मनाने ते सगळं रेडीमेड आलं. हे सारखं सारखं तुम्हाला ते करायची गरज नाही पडत, ते तुम्ही रेडीमेड घेऊन वापरू शकता. हे खूप इम्पॉर्टंट याच्यामधलं फीचर आहे. बरं, आता माझं मेल लिहून झालेलं मला पाठवायचंय. एकदम सोपी गोष्ट आहे. जर माझं मेल इकडे लिहून झालेलं आहे, तर मला ते काय करायला लागतं, सेंड करायला लागतं. मग बऱ्याच वेळा तुम्ही सेंड करायचं असेल तर इकडे तुम्ही जर फाईलमध्ये आलात तर तुम्हाला इथं क्लोज करता येतं आणि ते मेल सेंड होईल. मी इथं क्लिक केल्यानंतर इथं क्लोज केलं तर तुम्हाला विचारतो की हे मेल सेव्ह होते, पाठवून देऊ का? म्हटलं पाठवून दे. येस. तर माझं मेल जातं. अजून माझं मेल गेलं नाही तर माझं आउटबॉक्स मध्ये मेल पडतं. मग जेव्हा मी इंटरनेटला कनेक्ट करतो आणि सांगतो सेंड अँड रिसिव्ह, तेव्हा माझं मेल जातं. इकडे बघा सेंड अँड रिसिव्ह आहे. आता आपलं हे स्टुडंटला प्रॅक्टिस करायला दिलेलं आहे, म्हणजे हे चालत नाही. सेंड अँड रिसिव्ह म्हटलं तर तुम्हाला तो सेंड आणि रिसिव्ह मेल प्रोसेस करून दाखवतो. बरोबर आहे, फाईन. तर इकडे सांगतो बघा इथे खाली टोटल नंबर ऑफ 3 आयटम्स आहेत, अनरीड आहेत, रिमाइंडर मात्र 8 आहेत. मी इथे क्लिक केलं की मला रिमाइंडर येतात. हे पहिली गोष्ट झालं. समजा आज माझा क्लास घ्यायचा होता मला मुलांचा 4 ते 5:30, तर त्याची मी कॅलेंडरमध्ये नोट कसं केलं असतं, तर मला माहित पडेल की आजचा दिवस काय, आज 16 तारीख आहे, आज फ्रायडे. मग मी कॅलेंडरमध्ये गेलो असतो आणि इथं सांगितलं असतं आठवड्याचा व्ह्यू दाखव, मला वीकली व्ह्यू दाखव. आणि मी वीकली व्ह्यू हा वर्क वीक नसतं, वर्क, कारण की इंग्लिश लोकांमध्ये आठवडा हा मंडे, ट्युजडे, वेनेसडे, थर्सडे, फ्रायडे 5 दिवसांचा असतं. आपल्याकडे अख्खा आठवडा असतो. मग मी काय केलं तर वीक असं घेतलं, जिथं सॅटर्डे संडे पण आले. तुम्हाला ग्रे मध्ये दाखवतो, कलर वेगळा दाखवतो. आज फ्रायडे, सकाळी 8 इथं वाजलेत बघा, इथं 8 वाजलेले आहेत, इथं 9 वाजलेले आहेत, इथं 10 वाजलेत. बरोबर आहे.
असं करत करत खाली आलो तर आपल्याला 4 वाजतील. 4 म्हणजे की त्याला 16 वाजलेत. तो इकडे आलेला आहे फ्रायडेला. मी क्लिक केलं तिथं आणि तिकडे सांगितलं, काय सांगितलं, CLASS क्लास ऑन आउटलुक याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. मग तो किती वेळ आहे? इतका पकडला, अर्धा तासाचा आहे. याच्या खाली पकडलं, हा किती झाला, 5 वाजेपर्यंत, हा 5:30 वाजेपर्यंत. असं क्लिक केलं. बर, आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे. हा हा हे काम कुठल्या प्रकारचं आहे हे तुम्हाला सांगता यायला लागतं. आता उद्या आहे ना, उद्या उद्या मला क्लायंटची एक मीटिंग आहे शनिवारी. मग ती किती वाजता आहे? तर सकाळी 10 वाजता आहे. मग मी इकडे आलो आणि इथं परत हा 10चा एरिया सिलेक्ट केला वगैरे. शनिवारी 10चा एरिया सिलेक्ट केला. 10 ते 12 पर्यंत माझा वेळ जाईल. बरोबर, मी तो इथं केला. मी सांगितलं न्यू अपॉइंटमेंट, राईट क्लिक केल्यानंतर सांगितलं न्यू अपॉइंटमेंट. तो काय अपॉइंटमेंट आहे? मी सांगितलं CLIENT क्लायंट मीटिंग, METTING मीटिंग. ते इथं बघा 10 ते 11 आपल्याला सांगितलंय. मी सांगितलं फॉर न्यू सॉफ्टवेअर ऑर्डर. याला मी क्लोज केलं. इथं क्लोज झालेलं आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं वरती आलो. बरं, मला सकाळी लेक्चर पण आहे, ते पण 9 ते 11 वाजेपर्यंत आहे किंवा 12 वाजेपर्यंत. 9, 10, 11, 12, 9 ते 11 पर्यंत आहे. मी काय करू शकतो, मी परत ह्याला क्लिक करू शकतो इथं आणि परत खाली ओढू शकतो. तर माझ्या 2 मीटिंग ह्याच्यावरती ना ओव्हरलॅप झाल्यात. मी राईट क्लिक करू शकतो आणि सांगू शकतो न्यू अपॉइंटमेंट. मी सांगतो इथं माझा एक क्लास आहे, CLASS क्लास मे JENTO मेजेंटो, न्यू स्टुडंट, नवीन स्टुडंटचा क्लास आहे. ठीक आहे. ते याच्यामध्ये मला त्याला काय सांगायचं, इन्स्टॉल अँड रन असं मेजेंटो. क्लोज केलं मी याला. इथं मी क्लोज केलं. मला इथं बघा, हे 2 अपॉइंटमेंट असतील, एकावरती एक लॅप होणार आहे. तर तो असं मार्क करून दाखवतो. आता माझी ही माझी मार्केटिंगची अपॉइंटमेंट आहे, ही माझी क्लास संबंधी. क्लास मला रोज घ्यायला लागतात. मग याला क्लिक केलं, इथे कॅटेगरी क्रिएट केल्या. इथं मी सांगितलं की बाबा मला जे मार्केटिंगचं असतं, सॉरी माझं जो रोजचं काम असतं ते येलो कलर मध्ये दाखव. तो येलो कलरला कॅटेगरी म्हणतो, काय म्हणतो मी त्याला सांगतो इथं नेम दे त्याला क्लासेस. बरोबर आहे. आणि हे जे दुसरा कलर आहे त्याचा मी जर कॅटेगरीमध्ये आलो तर मी त्याला सांगतो की माझ्याकडे अजून हा ग्रीन कलर आहे, हा समजा हा पर्पल कलर घेतला. बरोबर आहे. तर मी त्या पर्पल कलरला पण नाव देऊ शकतो. तर मी इथं आल्यानंतर पर्पल कलर नाव देतो. बरं, इथं पर्पल कलर इथं नाव दिलं. मी इथं आल्यानंतर परत सांगितलं, इथं पर्पल कलर आलो, ऍड कॅटेगरी सांगितलं, इथं आलो. त्याचं कलरचं नाव नाही चेंज करता येते मला. इकडे आलो, पर्पल म्हणून कलर आला. चेंज करता येत आहे का? फाईन, चेंज करता येत आहे का? कसं चेंज करणार? रिनेम केलं आणि तिथं मी सांगितलं इकडे आल्यानंतर मला काय करायचं, इथं आल्यानंतर क्लास घेतला आणि मला सांगायचं हे मार्केटिंग सॉफ्टवेअर आहे, असं मला मीटिंग आहे. तर मी त्याला इथून पुढे मला जर कुठेही मार्केटिंगची मीटिंगची सॉफ्टवेअर असेल, समजा मला उद्या क्लास घ्यायचा आहे, माझा हा तुमचा क्लास होता, तर मी ह्याला क्लिक करतो आणि ह्याच्यामध्ये ह्याला कॅटेगरीमध्ये क्लास टाकतो. मग आपल्याला हे वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये टाकल्यानंतर काय समजतं? हे समजतं की कोणत्या कोणत्या मीटिंग आहेत तुमच्या कंपनीमध्ये. जेव्हा तुम्ही तुमच्या कंपनीमध्ये बॉस बरोबर काम करता, तर तुम्हाला त्याचं असं कॅलेंडर मेंटेन करता लागतं. त्या त्या दिवशी ते काम व्हायला पाहिजे. जेव्हा तुमचं काम होतं तेव्हा मी त्याचं काम झालं म्हणून त्याचा कलर चेंज करतो की हे काम झालं. बरोबर आहे. फाईन. बर, तिसरी महत्वाची गोष्ट, मी आता मेल सांगितलं, मला टास्क सांगायचे. टास्क म्हणजे काय, आपली कामं काय काय होते. इथं लिस्ट असते नॉर्मली कामांची. मी सांगतो इथं न्यू टास्क. मला काय करायचंय, तर मला मुलांची फीस पे करायची. मी सांगितलं पे. ठीक आहे. शिवाजी फीज, शिवाजीची स्कूल फीस पे करायची. मग सांगितलं SCHOL स्कूल FES फीज. मी इथं आलो, इथं याला मग सांगितलं मार्क करा, की माझं मार्क होतं. मला इथं शिवाजीची फी पे झाली बघा. इथं आलं. आता इथं माझ्याकडे इथं दिसलं नाही टुडे. इथं बघा, टुडे माझ्या 2 मीटिंग झालेल्या आहेत, त्यांचा कलर दिसतोय मला इथं आल्यानंतर. इथे टास्क मध्ये काय दिसलं का? नाही दिसलं. टास्क मध्ये चुकलं का मग माझ्याकडून? मी इथं परत इथं इथं नोट पण टाकता येतं मला आणि परत आल्यानंतर न्यू टास्क टाकतो मी. न्यू टास्कला डेट फार इम्पॉर्टंट होती, मी डेटच टाकली नाही. आजची 16 तारखेचा टास्क होता. दुसरा काय होता? ठीक आहे, डेमो फॉर बॅच, BATCH बॅच. मी याला क्लोज केलं. इथं क्लोज केल्यानंतर माझं इथं डेमो फॉर बॅच, इथं बघा मीटिंग आली. बरोबर आहे. हे तुमचे टास्क सगळे दिसतात. इथं बघा, पे फीज ऑफ द शिवाजी. हे काम झालं का नाही झालं, याला टिकमार्क केलं की हे काम झालं असं दिसतं. मी याला डबल क्लिक केलं, ह्याची डेट टाकली का? मला हे आजच्या तारखेचं काम आहे असं आठवावं म्हणून.
बरं. आणि जेव्हा तुमचं एक काम होईल तुम्हाला असं वाटेल, तर काही नाही करायचं, ते असं फक्त टिक मार्क करायचं. ते तुम्हाला समजतं की काम झालंय, हे काम पेंडिंग आहे. म्हणजे आपल्याला इथं रिमाइंडर करता येतं. आणि तुम्हाला असं वाटलं की हे काम कधी करायचंय, तर तुम्ही इथं टुडे, टुमॉरो, दिस वीक, मला हे अख्ख्या आठवड्यामध्ये कधी पण काम करायचंय. समजा मला कधीतरी हे किराणा माल भरायला जायचंय, तर मी सांगतो नवीन, इथे येतो न्यू टास्क मध्ये, बरोबर आहे. इथं सांगतो न्यू मीटिंग मध्ये, इथं आयकन घेतो मी, इथं आयकन, आणि सांगतो इथं लास्ट 7 days, तर आयकन वरती क्लिक केलं आणि इथं नोट मध्ये आल्यानंतर मी इथं टाकू शकतो, इथं आल्यानंतर नोट मध्ये न्यू नोट, मी सांगू शकतो की बाबा शॉपिंग, SHOPPING, शॉपिंग ॲट मॉल. ठीक आहे. मंथली शॉपिंग, मंथली, MONTHLY, मंथली शॉपिंग क्लोज केलं, तर आम्हाला इथं शॉपिंग म्हणून दिसतं. म्हणजे काय, मी जर माझ्या ह्या मेन शीट वरती आलो, तर मला या मेन शीटला मी जर पुढच्याला आउटलुक ओपन केलं, तर तो बऱ्यापैकी गोष्टींचं मला सांगत असतो. तो काय सांगतो की बाबा आज तुम्हाला हे हे मेल आउटलुकला आलेलं आहे, आज सॅटर्डेला तुम्हाला ह्या 2 मीटिंग्ज आहेत, कामं तुमची ही होती, तुम्हाला मेल्स आज दिवसभरात इतके आलेले आहेत, संपूर्ण गोष्टीची स्टोरी मला सांगतो. आणि माझी जे जे कामं होतील ते मी इथं मार्क करतो, जेणेकरून माझ्या मीटिंग कुठल्या मिस नाही होणार. असं संपूर्ण मिळून बिझनेसमध्ये मॅनेज केलं जातं. बरं, इथे मी थांबतो आता आणि आपण हे सगळं रेकॉर्डिंग तुम्हाला अपलोड करूया.